माझ्या सर्व मित्र मैत्रिणींना प्रेरणाचा सस्नेह नमस्कार। मग मित्र मैत्रिणींनो, मी सांगितलेल्या गोष्टी ऐकताय ना? नक्कीच ऐकत असणार, हो ना मित्र मैत्रिणींनो? ऐकूयात मग ही सुंदर गोष्ट। गोष्टीचं नाव आहे शर्यत। एकदा वनराज सिंह भुकेने अगदी व्याकुळ झाला होता, परंतु पुष्कळ प्रयत्न करूनही त्याला शिकार काही मिळत नव्हती। तेवढ्यात एका कासवाला तिथे येण्याची दुर्बुद्धी सुचली। कासवाला पाहून सिंहाला अतिशय आनंद झाला। तो जिभाळ्या चाटी त्या कासवाजवळ आला आणि मनाशीच म्हणाला, आज काय छान मेजवानी मिळाली। सिंहाला पाहून कासवाच्या मनात धडकीच भरली। त्याचे शरीर भीतीने थरकापू लागले। हा क्रूर सिंह आता आपल्याला पंजाच्या एका फटक्यातच ठार मारणार याबद्दल त्याची खात्री होऊन गेली। पण जीव वाचवण्याचा एक अखेरचा प्रयत्न करावा म्हणून सिंहाला ते कळकळून म्हणाले, हे सिंह राजा, कृपा करून मला ठार मारू नका। या उपकाराबद्दल मी तुमचा ऋणी राहीन। तेव्हा सिंह म्हणाला, छे छे, मी उपकार वगैरे काही मानत नाही। मी या जंगलाचा राजा आहे। इथले सारे प्राणी माझी हुकूमत मानतात। मला पाहिजे त्या प्राण्याला मी ठार मारून खाऊ शकतो। सिंहाच्या या रोखठोक बोलण्यावर कासव किंचित विचार करून म्हणाले, महाराज, मी काय सांगतो ते कृपा करून नीट ऐका। तेव्हा सिंह गुरगुरत म्हणाला, हा बोल लवकर। कासव म्हणाले, सिंह महाराज, जरा विचार करा। जसे तुम्ही जंगलाचे राजे आहात, तसा मी पाण्याचा राजा आहे। एका राजाने दुसऱ्या राजाला खाणे बरे नव्हे। तेव्हा सिंहाने आश्चर्याने विचारले, काय म्हणतोस, तू ही राजा आहेस? तेव्हा कासव म्हणाले, हो, माझा मुकाबला पाण्यात कोणी करू शकत नाही। आपण दोघे पोहण्याची शर्यत लावू, आहे कबूल? पहा, नीट विचार करून उत्तर द्या। सिंहाच्या पराक्रमाला ते आव्हानच होते। तो म्हणाला, मी शर्यतीला कबूल आहे, परंतु जर का मी तुझा पराभव केला तर मात्र मी तुला ठार मारणार आहे, कबूल? तेव्हा कासव म्हणाले, एकदम कबूल, मात्र त्या शर्यतीत मी विजयी झालो तर? सिंह मोठ्या रुबाबात म्हणाला, तू विजयी होणे कदापि शक्य नाही। कासव म्हणाले, पण चुकून झालो तर? सिंह म्हणाला, काय पाहिजे ती देईन। अशा प्रकारे त्याची शर्यत सुरू झाली। झाडावरच्या माकडाने पंच मारून काम करण्याची तयारी दाखवली। सिंहाला खूप तहान लागली होती, म्हणून तो पाणी पिऊ लागला। तेवढ्यात कासवाला पाण्यात दुसरे कासव भेटले। त्याने जिंकण्याची युक्ती विचारली। तेव्हा दुसरे कासव म्हणाले, आपण दोघे लाल फूल तोंडावर धरू। मी आत्ताच पलीकडे जाऊन थांबतो। मध्यभागी आल्यावर तू पाण्यात बुडी मार आणि मी तिकडे डोके वर काढतो। पहिल्या कासवाला त्याची युक्ती आवडली। दुसरे कासव पाण्याखालून दुसऱ्या टोकावर गेले। सिंह शर्यतीला तयार झाला। 5-10 फूट अंतरावर जाताच कासव खोल पाण्यात लपून बसले। सिंह मात्र सारी शक्ती एकवटून पलीकडे निघाला, परंतु तो तिथे पोहोचेपर्यंत पलीकडच्या कासवाने डोके वर काढले। पहिल्या फेरीत कासवाचा विजय झाला। अशा प्रकारे तीनही फेऱ्यात कासवच जिंकले। दोघांच्या तोंडात लाल फूल असल्याने सिंहाला थोडा सुद्धा संशय आला नाही। सिंहाचा चेहरा चांगलाच पडला। तो म्हणाला, आपण हरलो बुवा, तुझ्यासारखा पट्टीचा पोहणारा तूच। या पराजयानं स्वतःवरच चरफडत सिंह अरण्यात निघून गेला। त्याच्या मूर्खपणावर हसत दोन्ही कासवे आपल्या घरी निघून गेली। तर मग मित्रमैत्रिणींनो, लक्षात आलं ना? पायाने चालणारा अंतर गाठतो, तर डोक्याने चालणारा ध्येय गाठतो। मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली ना? नक्कीच आवडली असणार, हो ना मित्रमैत्रिणींनो? ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर कळवा। आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना एकत्र जोडण्यासाठी मी आरती नायक चेंज मेकर यांना खूप खूप धन्यवाद देते। नमस्कार।